कधी कधी मंडळीनं वाटतं आम्हीच मजा करतो आणि आपले आई बाबा फक्त कष्ट करतं ते आता नाही तर कधी फिरतले जाग्यावर बसल्यावर तुम्ही तुमची स्वप्न पुरी कराच पण आई बाबाक सोबत घेऊन मग बघा आयुष्य जगा किती मजा येतात. ह्यो रील आताच सेव्ह करून ठेवा कारण तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिली सोबत आणि मित्रांसोबत हैसर येऊ शकताय. मी मित्र आणि आई बाबा वेंगुर्ल्यापासून काही अंतरावर असलेल्या निवती बीच वरती येऊन पोहोचलो. इल्या चांदणी बोटिंगच्या मालकांका भेटलो, सुरुवात केली आणि जरा पुढे जाऊन मोठे डॉल्फिन बघू गावले. त्यानंतर समोर गोल्डन रॉक दिसलो. उन्हात सोनेरी दिसता म्हणून गोल्डन रॉक म्हणतात. हा मंडळी तुमका माहिती आहे या किल्ले निवती बीच असा आणि हैसर भोगवे बीच आणि निवती बीचच्या मध्ये महाराजांचा किल्लो सुद्धा असा. अजून जरा पुढे गेल्यानंतर सिगल पेट आणि जबरदस्त गुफा बघू गावली. हैसर रात्रीचे सिगल पक्षी रवतात आणि दिवसाचे किनाऱ्यावर किंवा पाण्यावर असतात. तसेच आम्ही अजून पुढे गेलो. हैसर आमका जुनो आणि नवीन असे दोन लाईट हाऊस दिसले. जुनो पोर्तुगीजांच्या काळातलो आणि नवीन ब्रिटिशांच्या काळातलो. आता म्हातारी रवा हैसर जाऊया. ही असा म्हातारीची गुफा आणि हैसर खडकांच्या खाचीत म्हातारी चूळ मारताना बघू गावता मंडळी. आणि हे सीन बघून आई बाबाक जाम मजा येईल. शेवटी म्हणतात ना कोकण म्हणजे निसर्गात मनापासून रेखाटलेली जिवंत चित्रकला. ह्यो खतरनाक सीन बघा दोन खडकांच्या मधून राईड करू गावता. असा वाटतं की आउट ऑफ कंट्रीतच असो. आणि ह्या असा मंडळीनो बाली थायलंड बेट. प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही हैसर येतालात ना त्यावेळी तुमका कळतला समाधान म्हणजे नक्की काय. मी मंडळी चांदणी बोटिंगला खूप खूप धन्यवाद म्हणते कारण त्यांच्याने आपले हैसर बोट थांबवून आमका फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी भरपूर वेळ दिले. तर मंडळीनो एवढाच नाही तर तुमका अजून भरपूर नेत्रसुख मिळतला. तुम्ही फक्त ह्या नंबरवरती कॉल करा. लाईव्ह लोकेशन तुमच्या व्हॉट्सअपला येताला. आणि माझा व्हिडिओ बघून जर तुम्ही फक्त चांदणी बोटिंगला गेला तर तुमका डिस्काउंट सुद्धा मिळतला. ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मंडळीनो व्हिडिओच्या वरती दिलं त्यावरून तुम्ही चांदणी बोटिंगला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.